नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पारंपरिक मालवणी पद्धतीने हळदीच्या पानातले गणपती बाप्पांचे प्रिय असे उकडीचे मोदक बनवणार आहोत। मोदकांसाठी लागणारे साहित्य बघूया। 2 वाट्या ओलं खोबरं, 1 वाटी चिरलेला गूळ, त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या तांदळाचे बारीक पीठ, उकड काढण्यासाठी पाणी, बदामाचे काप, तूप, वेलची पूड। उकड काढताना आपण हळदीची पानं वापरणार आहोत। प्रथम आपण मोदकांसाठी सारण तयार करूया। त्यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवली आहे, त्यात 2 चमचे तूप घातलं। आता यावर ओलं खोबरं आणि चिरलेला गूळ घालून ढवळून छान एकजीव करूया। सारण बनवताना गॅसची फ्लेम लो ठेवावी। आता या सारणामध्ये बदामाचे काप, वेलची पूड आणि चवीसाठी चिमूटभर मीठ घालूया। एकूण 4 ते 5 मिनिटांमध्ये आपलं हे मोदकाचं सारण छान तयार झालंय। आता आपण पिठाला उकड काढून घेऊया। यासाठी गॅसवर मी एक पातेलं ठेवलंय। यामध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण तांदळाचं पीठ घेतलंय त्याच वाटीच्या मापाने 2 वाट्या पाणी घेणार आहोत। यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा तूप घालूया। तुपामुळे मोदक छान मऊ लुसलुशीत होतात। पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये तांदळाचं पीठ घालून ढवळूया। आता यावर झाकण ठेवून 1 मिनिट पिठाला वाफ काढूया आणि नंतर गॅस ऑफ करूया। पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित ढवळून 10 मिनिटे झाकून बाजूला ठेवूया। आता हे पीठ परातीमध्ये काढून थोडंसं गरम असतानाच हाताला तूप किंवा पाणी लावून पीठ छान मऊ मळून घ्यावे। मोदकांसाठी बासमती किंवा आंबेमोहोर तांदूळ स्वच्छ धुवून वाळवावेत आणि त्याचे पीठ दळून आणावे किंवा बाजारात मोदकासाठीचे तयार पीठ पॅकेटमध्ये मिळते ते वापरावे। व्यवस्थित पीठ मळून झाल्यावर याचे मी मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेत आहे। आता या पिठाच्या गोळ्याला तांदळाचे सुके पीठ लावून अशा प्रकारे हाताने गोल गोल दाबून पारी बनवून घेऊ। आता या पारीमध्ये चमचाभर गूळ खोबऱ्याचे सारण घालूया। त्यानंतर बोटाच्या सहाय्याने अशा प्रकारे मोदकाला कळ्या बनवून घेऊया।
आता या सर्व कळ्या मध्यभागी एकत्र करून याला मोदकाचा गोल आकार देऊया। इथे आपला छान सुबक असा मोदक तयार झाला आहे। याच पद्धतीने मी उरलेले मोदक तयार करून घेते। कोकणामध्ये उकडीचे मोदक बनवताना हळदीची पाने प्रामुख्याने वापरली जातात। हळदीच्या पानांमुळे मोदकांना छान असा स्वाद आणि गंध येतो। तर इथे मी स्टीमरच्या जाळीवर हळदीची पाने लावून घेतली आहेत। त्यावर आपण तयार केलेले मोदक ठेवूया। आता या स्टीमर मध्ये 1 ग्लास पाणी घालून त्यावर मोदकांची जाळी ठेवूया आणि 10 ते 12 मिनिटे मीडियम फ्लेमवर मोदक वाफवून घेऊया। इथे आपले पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार आहेत। हे उकडीचे मोदक तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका।